दीपास रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत पनीर ब्रेड पिझ्झा. तो लहान मुलांना तर पिझ्झा खूपच आवडतो. तर चला आपण ह्याची रेसिपी पाहूया. इथं मी घेतलेला आहे व्हाईट ब्रेड. त्याच्यावरती टोमॅटो सॉस मी अर्धा चमचा हा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. त्यानंतर पिझ्झा सॉस मी अर्धा चमचा घेतलेला आहे. तोही त्याच्यावरती व्यवस्थित असं पसरून घ्यायचा. त्यानंतर काळी मिरची पूड ही थोडीशी मी चिमूटभर त्याच्यावरती टाकून घेत आहे. आता आपण चीज घेतलेलं आहे. चीज हे त्याच्यावर थोडंसं पहिलं टाकून घ्यायचं. त्यानंतर इथं मी शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरचीचे काप केले छोटे, तेही त्याच्यावरती मी थोडे टाकून घेत आहे. त्यानंतर टमाट्याचं बी काढून मी टोमॅटो हे बारीक चिरून ते पण त्याच्यावरती आपण हे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथं कांदा घेतलेला आहे बारीक कट करून आणि त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. त्या आपण त्याच्यावरती टाकून घ्यायच्या आहेत. चीजमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ नाही टाकायचं. इथे पनीरचे मी छोटे काप करून घेतलेले आहेत. ते ब्रेडवरती बसतील एवढे आपण हे ठेवून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एकदा वरून आपण चीज हे पसरून घ्यायचं आहे. पूर्ण भाज्या आपल्या कवर होतील एवढं चीज आपण त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती आपलं कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात एक प्लेट ठेवली आहे मी. त्यानंतर आपण हा पिझ्झा त्यावर ठेवून 10 मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी व्हाईट ब्रेडचा वापर केलेला आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता. 10 मिनिटांनंतर आपण बघूया की आपला पिझ्झा हा तयार झालेला आहे. पूर्ण चीज हे वितळलं गेलं, मेल्ट झालं की कळतं आपला पिझ्झा हा तयार झालेला आहे. हे मध्यभागी मी व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. पनीर ब्रेड पिझ्झा आपला तयार आहे. खायला अतिशय मस्त छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे बेल आयकन आहे त्याला क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.